आयज आमी येल्ले आसा सावय वेऱ्यां आनी सावय वेऱ्यां येवपाचें कारणूय तशें खास आहा। आयज आमी एका अशा मनशा वांगडा उलयतले, भासाभास करतले जो हांगासर ह्या खेडेगांवांत सावय वेरें सारकें पयलींसर तर खूब खेडेगांव आशिल्लो पूण आजुनूय गांवूच आसा हो। ह्या गांवांत जो मनीस येयलो दोतोरकी शिकून येयलो आनी हांगासर तेणी आपली पुरी हयात घालयली। दोतोरकी सेवा फक्त दोतोरकी न्ही जाल्यार ह्या गांवच्या सामाजीक कार्यान सुद्दां तेचो खूब मोठो आस्पाव आसा। जावं ते मागीर नायलन 66 सारकें व्हडलें आंदोलन आसूं किंवा बाकीचे सामाजीक उपक्रम आसूं, अशा ह्या सगळ्या उपक्रमांनी तेंचो वांटो आसा अशें व्यक्तिमत्व म्हळ्यार दोतोर दत्ताराम देसाय। आयज तेंचे कडेन भासाभास करपाचें कारणूय तशेंच खास आसा, तें आमी तुमकां सांगतले। आमी आतां आसा दोतोर देसाय हांच्या घरा भायर, आमी भितर या। दोतोरान आमकां एक्चुली 9 सांगलेलें पूण आमकां थोडोसो उशीर जाला, दोतोराचो बिजी शेड्यूल आसता। आमी तेंच्या वांगडा भासाभास करुया आनी सांगपाचें म्हळ्यार ह्या सगळ्या गांवच्या लोकांनी डॉक्टर दत्ताराम देसाय हांचो नागरी सत्कार दवरलेलो आसा। तेंचें सगळें कार्य पळोवन आनी गांवा खातीर तांणी जें योगदान दिलां तें मतीन दवरून आनी म्हणूनच आयज आमी तेंच्या वांगडा तेंचो एकंदर प्रवास दोतोरकी मागीर ह्या गांवांत ते कित्याक येयले, बाकीचे फुडले तेंचें आयुश्य ह्या गांवांत कशें गेलें हें आमी तेंच्या कडल्यान उलोवन तेंच्या कडल्यान जाणा जावन घेतलें। चला तर या डॉक्टर दत्ताराम डॉक्टर गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. कशें आसा तुमी? आसा बरो आसा. आयज आमी स्पेशल तुमच्या वांगडा गजाली मारपाक येयल्या कारण गांवच्या लोकांनी तुमचो नागरी सत्कार दवरला, सो तेचें कशें नियोजन आनी तुमचो हांगा सावय वेऱ्याचो प्रवास सगळो सावय वेऱ्यां तुमी कित्याक येयले डॉक्टरकी पेशा घेवन, मागीर हांगासर तुमचें कार्य नायलन 66 सारकें आंदोलन हे विशयी भासाभास करपाक येयल्या आमी. म्हाका दिसता तुमी आतां रेडी जाल्यार वयता तुमी वयर, थंयच बसुया आनी उलोवया. ओके. येस. कितल्यांक ओपन अशें जाता तुमी म्हणजे डिस्पेन्सरी? तशी ऑफिशियली 9. ओके. पूण तसो काळ वेळ कांय ना, कारण कितें आसा हांगासर सकाळीं सुद्दां पेशंट येता. बरोबर. कोणें पोटान दुखता हें जाता तो रातभर कसोय बसत काडटा आनी सकाळीं येता किंवा रातचे सुद्दां येता. पूण युजली टायम कसो आसा 9 ते 1 आनी सांजची 4 ते 8. ओके. ऑफिशियल टायम. डॉक्टर कितलीं वर्सां जालीं तुमकां आतां हांगा? ह्या घरान म्हाका 1989 पासून म्हणजे 11 आनी 23 34 वर्सां ह्या घरान जालीं. आनी त्या शिवाय पयलीं दुसऱ्या एका घरान भाड्याच्या घरान रावतालो, थंय हांवें 11 वर्सां केलीं, म्हणजे 44 वर्सां टोटल जालीं म्हाका हांगासर आतां. कशें येयलें आनी हो तुमचो प्रवास कसो जालो? जरी हांव मूळ 70रीचो आसलो तरी सुद्दां म्हजें आजोळ सावय वेरें, म्हणजे म्हजो जल्मच सावय वेरें हांगासर खेडे म्हणटा थंय जाला. सावय वेरेंच्या एका वाड्यार खेडेकर हो म्हजो मामा. सो आवयच्या कुळारा बाळंतपण जाल्लें तेन्ना बाळंतपणां हॉस्पिटलान जायनाशिल्लीं, घरा कडेन जातालीं. सो तसो हांव सावय वेरें जल्माक आयलो. मागीर पैकुळाक थोडे दीस उरलो ल्हानपणान. परत 2 वर्सांचो 2.5 वर्सांचो जातकच म्हाका हांगा हाडून सोडलो, कारण म्हाज्या फाटल्यान दुसरो भाव जल्माक आयिल्लो, नारायण तो म्हज्या फाटलो भाव. ताका लागून म्हजी रवानगी खेड्यां जाली आज्जे कडेन. आनी मागीर हांव थंयच उरलो, म्हणजे सादारण वयाची 9 वर्सां पर्यंत हांव थंय आशिल्लो. तें जाल्या नंतर मागीर म्हजो मामा पांडुरंग खेडेकर हो हरवळ्या रुद्रेश्वर देवस्थानाचो पुजारी म्हणून गेलो. सो ताजे बरोबर हांवूय थंय पावलो, सांखळे हरवळ्या धबधब्याच्या त्या निसर्गरम्य परिसरांत म्हजें ल्हानपण गेलां. धबधब्याचेर खेळ्ळां हांव आनी मजा केल्या सगळी. सो त्या नंतर मागीर हरवळ्या 1 वर्स मराठी शाळा जाली प्रायमरी, म्हणजे 62 स्वतंत्र जाल्या नंतर लगेच. आनी मागीर शाळे खातीर हांव स्कुला खातीर हांव हांगा गेलो सांखळे प्रोग्रेस हायस्कूल.
प्रोग्रेस हायस्कुलान 5वी ते 11वी पर्यंत शिक्षण जालें म्हजें आनी थंय आमकां टिचर्स बरे बरे आशिल्ले. 11वेक हांव पुणे बोर्डान पयलो आयिल्लो हितून हिस्ट्री, स्पेशल हिस्ट्री सब्जेक्टान. म्हणजे प्रोग्रेस हायस्कुलाची ती परंपराच आशिल्ली. दर वर्सा प्रोग्रेस हायस्कुलाचो भुरगो SSCक हिस्ट्रीन फर्स्ट येतालो आनी आय वॉज द थर्ड पर्सन. म्हणजे तिसऱ्या वर्सा कंटिन्युअस 3 वर्सां हॅट्रीक आशिल्ली ती. ते डॉक्टर आपले मिस्टर कालदास दुबाशी म्हणजे जे पळय आमचे हेडमास्टर आशिल्ले तांकां लागून. सो तें जाल्या नंतर मागीर पणजे गेलो. धेंपे कॉलेजान फर्स्ट इयर इंटर केलें आनी त्या नंतर गोवा मेडिकल कॉलेज तेन्ना बांबोळे नाशिल्लें. गोवा मेडिकल कॉलेज पणजे आशिल्लें. हय, तें आमचें कॉलेज सगळें. सो तातूंत भितर 4.5 वर्सां शिक्षण जालें म्हजें आनी तें करून मागीर 6 म्हयने हांव रायबंदर हॉस्पिटलान, आनी रायबंदर हॉस्पिटलूय तेन्ना हाजेंच आशिल्लें, म्हणजे गोवा मेडिकल कॉलेजाक एटॅच्ड आशिल्लें. तर 6 म्हयन्या खातीर हांवें मेडिसीन म्हणून डिपार्टमेंटान तातूंत पोस्ट केली, हावजमॅनशीप म्हणटा ताका, म्हणजे एक्सपिरियन्स घेवपा खातीर. ती म्हाका खूब बऱ्याक पडली, कारण हांगा गांवांत जेन्ना प्रॅक्टीस करता न्ही तेन्ना मेडिसीनच्यो केसीस चड हाताळच्यो पडटा. म्हणजे हार्ट एटॅक म्हणुया, मागीर दम्याच्यो केसी, थंडेच्यो केसी, ल्हान भुरग्यांच्यो केसी, ह्यो सगळ्यो थंय हाताळपाक मेळ्ळ्यो म्हाका आनी ताजो फायदो जालो. तें केल्या नंतर हांव सरळ हांगाच आयलो, सावयवेऱ्याच आयलो, डायरेक्ट सावयवेऱ्या. 12 एप्रील 1979 ह्या दिसा हांवें पंचायतीन हें सुरू केलें, म्हजें दवाखानो सुरू केलो सावयवेऱ्यांचेर. आनी तेन्ना हांव 2 वर्सां मदीं, म्हणजे 1979 ते 81 पर्यंत हांव निरंकालूय वतालो. निरंकाल गवळार म्हणटा थंय, म्हणजे बेतोडेंच्यान फुडें. म्हणजे हांगासर करप आनी 2 दीस, मंगळार आनी शुक्रार 2 दीस हांव सकाळचो थंय वतालो. पूण जालें कितें, थंय वता आसतना ते रस्ते वायंडींग रोड्स आशिल्ले आनी अरुंद रस्ते आशिल्ले आनी हाजे ट्रक चलताले तेवटेन, कसले लाकडाचे लाकडाचो वेवसाय तेन्ना खूब मोठो आशिल्लो. तर तेन्ना 1-2दा म्हाका एक्सिडेंट जालो. म्हणजे एकदां गाडये पोंदा पडलो हांव, म्हणजे लोक समजले की भोवतेक दोतोर गेलो दिसता म्हणून. अशी सुद्दां गाडयेची अवस्था पळोवन लोकांनी ठरयलें. पूण मागीर हांवें 2 वर्सांनी तें बंद केलें, कारण दोनूय कडेन धांदल जावपाक लागली. थंयच्या लोकांक हांगासर जर म्हाका कॉन्टॅक्ट करतलो जाल्यार येना न्ही, मदीं खूब डिस्टन्स आशिल्लें, म्हणून हांवें तें बंद केलें आनी सावयवेऱ्याच कॉन्सन्ट्रेट केलें. हांगाच रावलो मागीर हांव. सो दोतोर, आमी जेन्ना पळयता तुमचें व्यक्तिमत्व, म्हणजे फक्त तुमी दोतोरकीच करून हांगासर रावूंक ना, तुमी जायत्या सामाजीक उपक्रमांनी वांटो घेतला. त्या उपरांत सगळ्यात म्हत्वाची गोश्ट जी आसा ती म्हणजे नायलन 66. म्हाका दिसता त्या आंदोलनान जी कृती समिती जी केली तितून तुमी अध्यक्षपद भुशयल्लें आनी तो एक यशस्वी लढो तुमी दिलो. सो आमी आतां फुडें सकयल या, तुमी हांगा सोसायटीचे अध्यक्षूय म्हणून आतां काम करतात, ती बरेपैकी चलता आनी तुमी फूड प्रोसेसींग हांगा तें केलां. सो हो तुमचो सामाजीक कार्यांतलो सहभाग, हेच्या विशीं आमी थोडें जाणून घेवया. आमकां तुमी तें दाखया मातशें. तुमची सोसायटीचो कारभार कसो चल्ला तोय सांगा. आनी सावयवेरें गांव तुमी पयलींच्यान आतां पळयता, कितें बदल जाला गांवांत सामाजीक किंवा हे अशे बदल, बरें जाला वायट जाला, पयलींचे गांव आनी आतांचो गांव, हेचो डिफरन्स तुमकां कसो दिसता? डॉक्टर, पेशंट तुमचे येयले, तुम्ही चेक करता जाल्यार आमी रावता. करा. सो डॉक्टर, तुमचा म्हणजे कधी असे तुम्ही सकाळी म्हणजे फ्री होता मग असे पेशंट वगैरे? नाही, मी म्हणजे तसा पेशंट नसतात तेव्हा मी फ्रीच असतो. म्हणजे तेव्हा तुम्ही असं तुमचं हे बाकीचं तेवढ्या वेळात मी जाऊन येतो. कुठे समजा आता सोसायटीचं काम आहे एक 5 मिनिटांचं, तर मी घरी सांगतो मी 5 मिनिटांनी येणार. समजा अर्जंट असलं तर फोन करतात मला, मग मी येतो पटकन. मला वाटतं हे सगळे या पंचकृषीतले लोक तुमच्या बऱ्यापैकी परिचयाचे आहेत. म्हणजे तुम्हाला एक वेळ ते डायरेक्ट फोन करूनही सांगत असणार की आपण येतो. हो, फोनवरनं आता खूप सोपं झालं आहे ते, फोनवरनं. पूर्वी कसं व्हायचं ना, पूर्वी लोक चालत यायचे आणि समजा मी नसलो घरी तर ते बसायचे इथं. आता कोणी थांबत नाही. आता लोकांना वेळ कमी असतो तसा, फोनवर फोन करून येतात. ते एक बरं झालं आहे आता मोबाईलवरनं. डॉक्टर, मी तेच तुम्हाला विचारत होतो, आधी तुम्ही जो गाव बघितलाय सावयवेरे आणि किंवा बाकीचे आजूबाजूचे जे वाडे वगैरे आहेत, तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती खूप बदल झालेला असणार, जो तुम्ही प्रत्यक्ष बघितलाय. तो नेमका तुम्ही कसं सांगू शकाल? एक म्हणजे लोकांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा बदल झाला आहे. म्हणजे पूर्वीची घरं ही मातीची, झावळ्यांनी साकारलेली वगैरे अशी असायची. म्हणजे टिपिकल असं होतं घराचं वातावरण की
एक मातीचा सोपा असायचा बाहेर, त्याशिवाय एक छोटासा आरसा भिंतीला लावलेला असायचा की त्याच्यात तोंड बघून माणूस बाहेर जायचा. आता सगळी घरं चकाचक झाली आहेत, म्हणजे व्यवस्थित लोकांची घरं आहेत. याला कारण म्हणजे सरकारी नोकऱ्या पण मिळाल्या, शिक्षण झालं, मुलं शिकली. ही आता मला वाटतं मी आता जी सावयवेऱ्यात जी तपासतोय ना, ही 4थी पिढी आहे. म्हणजे आजोबांना तपासलं, मुलाला तपासलं, त्यांच्या मुलाला आणि त्यांच्या नातवाला, असे 4थी पिढी आता माझी हे चालू आहे. तर त्यामुळे तो बदल मी बघतोय सगळा. बरं, आजारांमध्ये सुद्धा खूप बदल झालेत. म्हणजे पूर्वीचे जे आजार होते ना, ते आजार असे म्हणजे कसे अस्वच्छतेमुळे, मग व्यवस्थित कुपोषणामुळे वगैरे असे असायचे. आता तसले नाहीत. आता उलट आजार झालेत हे कुठले, लाईफस्टाईल डिसिजेस झालेत. म्हणजे डायबिटीस खूप वाढला आहे. ब्लड प्रेशरचं म्हणा, लोकांच्या म्हणजे जीवनपद्धतीमुळे ते झालं आहे. त्यांना घाई असते सगळीकडे आणि त्यामुळे हे होतं आहे. मुलांनासुद्धा हळूहळू ब्लड प्रेशर वाढायला लागलं. असा फरक आहे. डॉक्टर, आम्ही ज्यावेळी इथे म्हणजे बोलतो तुमच्या विचार, ते असं म्हणतात की डॉक्टर त्यांना केन्नाय असे येताले रातचे, टॉर्च तुमच्याकडे एक टॉर्च आसताली, आम्ही ते चलातूच रस्ते बिस्ते पयलीं असे कांय नाशिल्ले. तुम्ही असे पायवाटो सगळ्यो कुळागरांनी बी असे वचप. त्यावेळी इथे रस्ते नव्हतेच. म्हणजे मी जेव्हा इथे आलो सावयवेऱ्यामध्ये, तेव्हा हा जो मेन रस्ता आहे ना, तो सुद्धा मातीचाच होता. तो पण डांबरी नव्हता, तो नंतर झाला आहे. आणि व्हाया केरी रस्ता नव्हता, बुतकामवरून यावं लागायचं. केरीचा रस्ता म्हणजे तयार करणं हे सुद्धा माझ्या म्हणजे हयातीत झालं आहे, आठवणीत आहे माझ्या. तर रस्ते अजिबात नव्हते, सगळीकडे चालत जावं लागायचं. आणि एक म्हणजे मी पैकुळचा असल्यामुळे मला चालायची सवयच होती, जंगलातलाच होतो, त्यामुळे कितीही चालायची हे नव्हती. असं घडलं आहे एका रात्री तर मी अक्षरशः संपूर्ण रात्रच चालत होतो. म्हणजे कसं, एका पेशंटला बघून घरी आलो की दुसरा तयार असायचा मला घेऊन जायला. आणि त्यावेळी 108 वगैरे काही नव्हती ना, त्यामुळे काही झालं तरी पेशंटला बघायला त्याच्या घरीच जावं लागायचं. जर तो येऊ शकत नव्हता, रस्ते पण नव्हते, त्यामुळे आम्हाला सगळे ते कुळागरं आणि हे चढत उतरत जायचं. डॉक्टर, तुम्ही डॉक्टरकी शिकल्यानंतर गावात यायचं असं का पर्याय निवडला? म्हणजे सावयवेरी असेल किंवा कारण इथे तुमचा संबंध होताच, पण गाव तुम्हाला का खुणावला किंवा तुम्ही शहराकडे का गेला नाही तिथे का? कारण तिथं गेलं असतं तर मला आर्थिक तुमची प्राप्ती खूप झाली असती. हो, झाली असती, पण एक गोष्ट होती की मला म्हणजे शहरामध्ये जाणं थोडंसं कठीणही होतं, कारण माझ्या ओळखी नव्हत्या. मी खेडेगावातलाच मुलगा होतो आणि इथे मला असं वाटलं की माझ्या मामानीच मला सांगितलं इथं प्रॅक्टिस सुरू कर म्हणून. कारण इथे जे पूर्वीचे डॉक्टर होते, माझ्यापूर्वी इथे एक डॉक्टर होते, तर ते 40 वर्ष प्रॅक्टिस करत होते इकडे आणि ते वयस्कर झाले होते, त्यांना हार्ट अटॅक आला होता. आणि त्यामुळे मामा म्हणाले की तुला शक्य असेल, तुला जर आणि कुठे जागा तुझी ठरलेली नाही तर तू इथं का करत नाहीस, असं सुचवलं त्यांनी. आणि मला पण तो पर्याय योग्य वाटला. मला काही शहराचं आकर्षण असं नव्हतं किंवा शहरात जाऊन राहायला पाहिजे वगैरे असं काही नव्हतं. आणि दुसरं म्हणजे पैसे जास्त लागले असते. शहरात जर दवाखाना मी सुरू करायचा तर सगळ्याच गोष्टींना माझ्याकडे तेवढी आर्थिक कुवत पण नव्हती माझी. त्यामुळे मी हा पर्याय निवडला. आणि एकदा इथे राहिल्यानंतर मग मला कधीच पश्चात्ताप वाटला नाही की मी इथून कुठून जावं दुसरीकडे, असं कधीच वाटलं नाही. कारण मी इथे इन्व्हॉल्व झालो ना, प्रत्येक गोष्टीत माझा सहभाग असायचा. मला वाटतं इथं एक मोठं आंदोलन झालेलं त्यावेळी, आणि तुम्ही त्यावेळी एकदम तरुण होता आणि आम्हाला म्हणजे आमचा त्यावेळी मला वाटतं जन्मसुद्धा झाला नव्हता, पण आम्ही ते वाचलं आहे, सगळं बघितलं आहे. नेमकं तो कसा काय प्रकल्प होता आणि तुम्ही त्यात कसं इन्वॉल्व झाला आणि तुम्हाला का वाटलं की बाबा आपण हे इथं त्यांना घालवायला पाहिजे, इथं ते असता कामा नाही असं? कसं झालं की 1988मध्ये असं ऐकू आलं की आमच्या गावात इथे एक प्रकल्प येतो आहे. तर सुरुवातीला मला बरं वाटलं की हा गाव एकदम अविकसित आहे आणि जर प्रकल्प येत असेल तर आनंद आहे. तर मला काय सवय होती ना की असं काही असलं तर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायची. तर मी ग्रामपंचायतीच्या सरपंचांना सगळ्यांना पत्र लिहिली, सावयवेरे, केरी, वळवई, की असा एक प्रकल्प येतो आहे असं मी ऐकतो आणि तिथे कोणत्या प्रकारचे कॅन्डिडेट्स पाहिजेत, काम करणारे कामगार पाहिजेत, ते तुम्ही बघा, चौकशी करा आणि त्याप्रमाणे आपल्या मुलांना ट्रेनिंग द्यायची व्यवस्था करा, असं मी एक सुचवलं त्यांना पत्राद्वारे. आणि
पण एवढ्यात काय झालं की इथले जे पर्यावरणाचं भान असलेले लोक होते, म्हणजे सादले, केडी सादले, मग क्लॉड अल्वारिस यांनी त्याविषयी थोडं, नंदकुमार कामत या लोकांनी अभ्यास केला आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली कंपनीच्या लोकांशी. म्हणजे लोटलीमध्ये ती मीटिंग झाली होती, मला आठवतं जून 1990मध्ये. आणि त्या ह्याच्यामध्ये मीटिंगमध्ये कंपनीच्या लोकांकडे उत्तरं नव्हती, असे काहीतरी प्रश्न त्यांना विचारले गेले पोल्युशनच्या बाबतीत. आणि हे मी वाचलं वर्तमानपत्रामध्ये आणि मी थोडासा साशंक झालो की गडबड आहे काहीतरी. फक्त हे आता सांगतात आम्ही कुठे जातोय, कुठे आम्ही आता जाणार? आपण त्या फळ प्रक्रिया सेंटर. ओके, सो कंटिन्यू कर डॉक्टर. इथपर्यंत चालत जाणार आपण तिथपर्यंत? बोलत बोलत जाऊया ना. ओके, ठीक आहे. तर हे जेव्हा मला कळलं तेव्हा मग मी चौकशी करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांच्याकडनं मागवलं, साहित्य मागवलं, काय आहे याच्यामध्ये ते. तर असं लक्षात आलं की हे जे काय मटेरियल इथं आणलं जाणार आहे ना, ते धोकादायक आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात तिथं साठवलं जाणार आहे भूतकाम पठारावर. मग मी गावातनं लोकांबरोबर चर्चा करायला सुरुवात केली, मीटिंग्स घ्यायला सुरुवात केली वाड्यावाड्यावर. आणि तिथे त्यांना सांगायला सुरुवात केली की हे असं असं आहे, आम्हाला जरी वाटलं की ही चांगली फॅक्टरी येते आहे आणि हे ते सगळं, तरीसुद्धा त्याच्यामध्ये धोका आहे असं सांगायला सुरुवात केली. आणि त्याच दरम्यान काय झालं की 1990मध्ये भाऊबीजेच्या दिवशी तिथे कोणीतरी आग लावली, त्यांचा ट्रान्सफॉर्मर जाळला कंपनीचा हापर ड्युपॉन. तो जाळल्याबरोबर त्यांनी मला पकडलं, मी आणि अजून एकाला पकडलं, कारण मी विरोध करत होतो ना. ते कंपनीचे लोक माझ्या घरी यायचे. तुम्ही टार्गेटवर होता ते? हां, की मी विरोध करतोय म्हणजे बहुतेक मी असणार असं. पकडलं, दिवसभर मला तिथे बसवून ठेवलं पोलीस स्टेशनमध्ये. माझ्या विरुद्ध काय फोंड्याला पुरावा काही नव्हता, काही नाही. मी घरी होतो त्या दिवशी, तरीसुद्धा त्यांनी मला पकडलं. आणि बंद करतो आता. विनायक गर्दे. हां, नमस्कार. हां हां हां, धन्यवाद. हां, थँक्यू. येतोयस ना तू येणार आहेस ना? हो 7ला संध्याकाळी 4:30 वाजता. हां. सो डॉक्टरांचो जो एक नागरी सत्कार सुवाळो जाता, तेचेच फोन डॉक्टरांक येतात, कोण तांकां शुभेच्छा दिता. आणि असो मोठो एक जंगी सत्कार तो जावपाचो आसा, हांगासरूच तो ग्राउंड आसा तेजेर. हो, पण शेवटचे दिवस बरे गेले त्यांचे. तुम्हाला फोन येतात वाटतं शुभेच्छांचे फोन, आणि नाहीतर पेशंट्सचे पण असतात. हां, तर कुठे पोचलो होतो? हापर ड्युपॉन तुम्हाला अटक केली आणि त्या दिवशी अटक केली आणि संध्याकाळी सोडून दिलं. ते कोण DYSP होते, त्यांना डायबिटीस होता, ते आपले मला विचारायचे काय खायचं, मी काय, दिवसभर तेच चाललं होतं त्यांचं. त्यातच वेळ गेला सगळा, याची काहीच चौकशी नाही. झालं, मग संध्याकाळी सोडलं आम्हाला दोघांना. आणि दुसऱ्या दिवशी 11 लोकांना पकडलं एकदम. आणि 11 लोकांना पकडलं, त्यांच्या विरुद्ध काही पुरावा नाही, त्यांनी बाबा तिथं विस्तव घातला आहे म्हणून काही नाही. हॅफेझार्डली आपले गेले आणि 11 लोकांना घेऊन आले. बरं, त्यातही काय, एकाच नावाचे 4 लोक आहेत गावात. गुरुदास गावडे म्हटलं तर 4 लोक आहेत, ज्ञानेश्वर गावडे म्हटले तर 2 लोक आहेत. पण उगाच आपलं कोणाला तरी पकडायचं असं झालं. आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं की म्हटलं तुम्ही असं करू नका, उगाच आपल्या लोकांना जाऊन घरातनं बाहेर हे करू नका, तुम्ही सांगा कोण पाहिजेत तुम्हाला ते, असं हे केलं. आणि तरी त्यांना सोडलं नाही. त्या रात्री ठेवायचा विचार केला. आणि तेव्हा मात्र माझं डोकं भडकलं की काही पुरावा नाही, यांनीच बाबा त्याचा घातपात केला आहे असं काही नाही, तरी तुम्ही त्यांना पकडता आणि आतमध्ये. मग काय झालं, त्याच दिवशी बरोबर फोंड्यामध्ये रवी नाईक नवीन मुख्यमंत्री झालेले होते आणि त्यांचा सगळ्यांचा सत्कार समारंभ होता फोंड्यामध्ये आमच्या सुदैवाने. तर मी लोकांना घेऊन गेलो, इथनं पिकअप्स भरून घेऊन गेलो लोकांना. लोक आले पटापट, कारण त्यांचे लोक आतमध्ये होते ना. त्यांना घेऊन गेलो आणि त्यांनी अडवली त्यांची मिरवणूक. सत्कार संपल्यानंतर ते जात होते, परत ते अडवलं. आणि त्यांना कळेना की एवढे लोक एवढ्या कमी वेळेत कसे जमा झाले. आणि ते पकडल्यानंतर रवी नाईक पोलीस स्टेशनवर आले आणि सगळ्यांना वैयक्तिक याच्यावर सोडून दिलं. तर लोकांना एक कळलं की आम्ही जर एकत्र राहिलो तर आमचा विजय होतो.
हा पहिला विजय होता आमचा, तो ऑक्टोबर 1990मध्ये. मग थोडी वर्ष सगळं शांत होतं, म्हणजे हे होत नव्हतं, आंदोलनही नव्हतं आणि त्यांचंही काही काम चाललं नव्हतं. पण ते तयारी करीत होते, कंपनी तयारी करीत होती दिल्लीवरून. आणि 1994मध्ये परत काम सुरू केलं त्यांनी, ऑगस्ट 94, गणेश चतुर्थीच्या आसपास. त्यावेळी काय झालं, त्यांनी तिथे डेव्हलपिंग करायला जे ब्लास्टिंग केलं होतं ना, जमीन ब्लास्ट केली होती, ते करताना लोकांच्या घरांना भेगा गेल्या. गणेश चतुर्थीसाठी घरं रंगवलेली होती आणि त्याला भेगा गेल्या, ते लोकांच्या लगेच लक्षात आलं. आणि हे लोक, कंपनीचे लोक, उगाच आपले मुलांना काय पेन्सिली वाट आणि काय कर असं, म्हणजे आम्ही तुमच्या गावासाठी खूप काहीतरी करायला येतोय असं दाखवत होते. तर लोकांना ते कुठेतरी चीड येत होती. आणि त्या वर्षी थापर ड्युपॉन्ट कंपनीने त्या गणपतीसाठी सुद्धा स्पॉन्सरशिप दिली. म्हणजे काही लोक त्यांचे समर्थक होते ना, तर त्यांना सांगितलं की गणपतीला जो काही खर्च येतो तो आम्ही तुम्हाला देऊ, दर दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमचा खर्च सांगा, आम्ही देतो. आणि हे लोकांना अजून राग आला की अरे, आमचा गणपतीसुद्धा कंपनीने हायजॅक केला. आणि ह्याच्यातनं लोक अजून चवताळले. म्हणजे तिथं कुंपण घातलं होतं, ते कुंपण बेकायदेशीर म्हणून लोकांनी हे केलं की पंचायतीने परमिशन दिलेली नाही. पंचायतीने त्यांना सगळी परमिशन्स नाकारली नंतर. आणि त्यामुळे ते कुंपण लोकांनी पाडून टाकलं अक्षरशः. म्हणजे बायका, मुलं सगळे रस्त्यावर जमले आणि त्यांनी ते हाताने हे करून पाडलं ते कुंपण. असं झालं. आणि त्यानंतर मग सुरूच झालं ते एक एक, म्हणजे तो मग लढा यशस्वी झाला आणि ते इथून निघून गेले. तुम्हाला सांगायचं म्हणजे 23 जानेवारी 95 या दिवशी तिथे गोळीबार झाला त्या ठिकाणी. कारण त्या दिवशी अमेरिकन लोक आले होते त्यांची कारखान्याची जागा बघायला, आणि ती बघायला म्हणून ते जाणार होते वरती. तर बायकांना आधीच त्याची कुणकुण लागली होती की ते येणार आहेत म्हणून. त्यांनी रस्ता अडवला, बायकांनी रस्ता अडवला, हे लक्षात घ्या. मुलांना घेऊन बसल्या तिथे रस्त्यावर. सकाळी 9 वाजता त्यांची गाडी आली, ती गाडी परत गेली कारण त्यांच्याकडे महिला पोलीस नव्हते. संध्याकाळी 4 वाजता संपूर्ण गोव्याचा फौजफाटा एकत्र करून पोलिसांना घेऊन कलेक्टर आले तिथे. कलेक्टर स्वतः आले आणि आल्याबरोबर जी गाडी पहिल्यांदा आली ती एकदम लोकांच्यामध्ये घुसवली. मोठी ती व्हॅन असते बघा, ती घुसवली आणि त्याच्यामध्ये पोलीस होते. पोलिसांना आतमध्ये घेऊन आले होते ते. तर कुणी विस्तव लावला माहिती नाही, गाडीला विस्तव लागला, गाडी पेटली आणि ते पोलीस आतमध्ये जळून मेले असते. आमच्या तिथल्या बायकांनी जर योग्य वेळी समयसूचकता दाखवली नसती ना, तर हाहाकार माजला असता. त्या बायकांनी हे उघडली, ती व्हॅनचा दरवाजा उघडून त्यांना बाहेर काढलं. लोकांनी पोलिसांना कसं मारलं आहे ते मी सांगू शकत नाही. मी नव्हतो त्यावेळी, कारण मी त्याच वेळी जात होतो तिथे. आणि मला फायरिंग होते असा आवाज आला, गोळ्यांचा आवाज आला. आम्हाला वाटलं काय की याच्या रबरी बुलेट्स असतील, पण एक पोरगा दगावला. त्यावेळी म्हणजे ते एक, मला वाटतं गोव्यात ते खूप मोठं गाजलं त्यावेळी आंदोलन. हो, कारण असं आंदोलन कधीच झालं नव्हतं ना. म्हणजे त्याच वेळी चर्चचे लोक, चर्चवाले, डायोसेसन सोसायटी आणि हे सगळे ख्रिश्चन लोक ते येत होते वरती. आणि त्यांनी ते धुराचे लोळ बघितले आणि ते सगळं बघितलं आणि म्हणाले काहीतरी भयंकर झालं इकडे. म्हणजे त्यांचा सुद्धा विरोध होता. हां, त्यांचासुद्धा कारखान्याला विरोध होता. ते सुद्धा आमच्याबरोबर होते. एक तुम्हाला सांगतो, या आंदोलनामध्ये जात पात, धर्म, मग पक्ष हे कोणतंही नव्हतं. सगळं बाजूला ठेवलं होतं. कारण राजू मंगेशकर जो आमचा सेक्रेटरी या समितीचा होता ना, तो कम्युनिस्ट. हां, बाबल सतरकर काँग्रेस, आम्ही त्यावेळी BJP. हां, असे सगळ्या, म्हणजे मोहन वेरेकर जे निवडणुकीला उभे राहिले होते. मग मला वाटतं मोहन वेरेकर निवडणुकीला उभे राहिले या विषयावर. आम्हीच ठेवलं, म्हणजे आम्हीच त्याला फोर्स केलं. ते तयार नव्हते. म्हणजे त्यांना आपल्याच पक्षाशी द्रोह करणं बरोबर वाटत नव्हतं. कारण काशीनाथ जल्मी ह्याचे होते ना, मगोचे होते त्यावेळी, आणि त्याच्या विरुद्ध उभं राहणं. पण आम्ही त्यांना सांगितलं की गावासाठी तू आता पक्ष बाजूला ठेवला पाहिजे. आणि त्यामुळे त्यांनी तसं केलं. आणि त्याला जवळजवळ म्हणजे निवडून येण्या इतपत मतं पडत होती. त्यांनी थोड्या मतांनी काहीतरी, हो, थोड्या मतांनी. म्हणजे ते एक काय म्हणतो आपण, समाजाचं एक चित्र दिसलं, एकी दिसली अशी म्हणू शकतो. आणि हे जन आंदोलन होतं, लोकांचं आंदोलन होतं. त्यांनी केलं ते आंदोलन.
डॉक्टर, तुम्ही म्हणजे हे आंदोलन झालं, सगळं झालं, पण त्यानंतर तुम्ही गावात अनेक सामाजिक उपक्रम राबवले. म्हणजे तळ्या ज्या आहेत इथल्या त्या स्वच्छ करणं किंवा पावसाचं पाणी अडवून ते मातीत जिरवून बाकी ते हे सगळे उपक्रम केले. त्याला गावातल्या लोकांचा साथ तुम्हाला कसा मिळाला? सुरुवातीला कमी मिळायचा. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर तुम्ही आता जे तळीचं उदाहरण दिलं ना, तर इथे एक खूप वरती डोंगरावर बोणिया नावाचा एक वाडा आहे आणि तिथं खामणीचं देऊळ आहे. तर त्याच्यावर अजून वर एक तळी होती, पूर्वापार तळी होती, पण ती बुजून गेली होती. आणि मी तिथे माझ्या व्यवसायानिमित्ताने तिकडे जात होतो ना, लोकांच्या घरी जाताना मला ते दिसायचं. तर मी लोकांना विचारलं की इथे पूर्वी तळी होती ना, मग काय झालं? तर ते म्हणाले की आम्ही लहानपणी पोहायचो या तळीमध्ये, आता बुजून गेली आहे सगळी. एवढं चित्र बदललेलं. हो, तिथं झाडं उगवली होती, मोठी मोठी झाडं उगवली होती त्याच्यामध्ये. तर मी म्हटलं आपण करूया ते काम, उपसूया ते. तर म्हणाले नाही, हे एवढं मोठं काम आमच्यानं होणारं नाही आणि त्यासाठी आम्ही सरपंच, मग आमदार, खासदार यांना निवडणुकीच्या वेळी सांगतो आणि ते करतो म्हणतात प्रत्येक वेळी. तर मी त्यांना सांगितलं आपण करू, पण त्यांना काही ते पटलं नाही. मग आम्ही काय एक थोडेजणं 4-5 जणं एकत्र आलो. मी, भाऊ मडगावकर, अरुण मडगावकर, ते नायलॉन 6च्या लढ्याच्या निमित्ताने आमच्या ओळखीचे झाले होते. त्यावेळी ते येत होते तिकडे. त्यानंतर श्रीरंग जांभळे, महेश शिलकर, आनंद वागुर्मेकर, असे बरेच लोक, प्रदोष खांडेकर, हे लोक आम्ही समविचारी होतो की हे पाणी उपयोगात आणलं पाहिजे. मग आम्ही ठरवलं की दर रविवारी सकाळी जाऊन थोडं थोडं काम करूया, जमतं तेवढं. मग तिथे जायचो आम्ही, ती झाडं उपटायचो, हे करायचं. असं करता करता 1992मध्ये संघावर बंदी आली होती बाबरी मशीद पडल्यानंतर. तर त्यावेळी त्यांचा इथे एक कॅम्प झाला कुठे वेऱ्यात, KRSS हायस्कूलमध्ये. त्यावेळी हे सगळे संघाचे मोठे मोठे लोक आले होते. म्हणजे दत्तोपंत ठेंगडी त्या दिवशी आमच्याकडे राहायला होते मुक्कामाला, वसंतराव ओक पण आले होते. तर त्या स्वयंसेवकांनी बरंच काम केलं तिकडे, म्हणजे तळी उपसायचं. आणि गावातले लोक येऊन बघायचे. मग मी त्यांना सांगायला लागलो गावातल्या लोकांना, अरे हे लोक तुमच्यासाठी हे काम करत आहेत आणि तुम्ही तिथे काम करत नाही, हे कसं वाटतं, लाजिरवाणं वाटतं ना. असं एकदा हे झाल्यानंतर आणि त्या दरम्यान मग आम्ही काय केलं, छोटासा खड्डा खणून तिथे पाणी तयार झालं आणि ते पाणी आणून छोट्याशा पाईपने, 1/2 इंची पाईप आणून त्यांच्या गावातमध्ये सोडून दिला. म्हणजे ते ग्रॅव्हिटीने आलं पाणी, ते इलेक्ट्रिसिटीची पण गरज नव्हती. तर लोकांच्या लक्षात आलं की हे होऊ शकतं. आणि मग बायका कामाला यायला लागल्या, बायका काम करायला लागल्या, मग पुरुष पण यायला लागले. त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली. आम्ही देवळात मिटिंग्स घ्यायचो त्यांना सांगायला. असं करून ते मग सुरू झालं. आणि ते करता करताच काय झालं की 2000 साल आलं. म्हणजे हे नायलॉन वगैरे मध्ये, नायलॉनमुळे ते काम बंद पडलं होतं. मग नायलॉन नंतर पुन्हा सुरू झालं. आणि मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री असताना ते काम करणाऱ्या लोकांना काहीतरी पैसे द्यावे, म्हणजे फुल ना फुलाची पाकळी त्यांना मिळावी. कारण तेच काम करून जगणारे लोक ते, त्यांच्याकडनं किती श्रमदान करून घ्यायचं. म्हणून मी मनोहरजीकडे गेलो होतो की अरे म्हटलं त्यांना काहीतरी पैसे देऊया. तर तो म्हणाला, अरे असं एक वॉटरशेड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट म्हणायला, तो घ्या तुम्ही, त्यातूतल्यान करा ते काम. आम्ही ते सगळं वाचलं आणि आम्हाला लक्षात आलं की त्याच्यामध्ये जनसहभागिता हा एक मुख्य मुद्दा आहे. त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग महत्त्वाचा आहे. बरोबर. तर आम्ही तो घेतला, ह्याच लोकांनी, म्हणजे हे जे मगाशी मी नावं घेतली तेच सगळे. आणि त्याचं 7000 हेक्टर जमिनीमध्ये हा सगळा भाग, म्हणजे साधारण प्रियोळ फुल कॉन्स्टिट्युएन्सी आणि त्याच्या ऑपोजिट तिकडे नदीच्या पलीकडे आमोणे आणि कोठंबी, हे 2 अशी मिळून आम्ही 8 वॉटरशेड असोसिएशन्स तयार केली. म्हणजे लोकांना सगळ्या एकत्र करून त्यांचे ग्रुप्स तयार करून, सेल्फ हेल्प ग्रुप्स करायचे, युजर ग्रुप्स करायचे. असं करून ती वॉटरशेड असोसिएशन्स ती रजिस्टर केली आणि त्याचा प्रकल्प अधिकारी म्हणून मी काम केलं. आणि त्या निमित्ताने मला खूप ट्रेनिंग्स वगैरे घ्यायला मिळाली. म्हणजे मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये जिथे मी जाऊ शकणार नव्हतो, कारण मी काही सरकारी अधिकारी नव्हतो. पण सरकारी अधिकाऱ्यांसारखंच मला डेहराडूनमध्ये सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशनची एक इन्स्टिट्यूट आहे, तिथे जाता आलं. मग मॅनेज नावाची एक संस्था हैदराबादमध्ये आहे ॲग्रिकल्चरल ह्याच्यासाठी, तिथे जाता आलं. असं म्हणजे राळेगण सिद्धी बघता आलं, हिवरे बाजार बघता आलं. त्यांच्या मार्फत भारतातली पहिली काय म्हणूया
वॉटरशेड नाही, वॉटरशेड मॅनेजमेंट केलेली फुकेट नावाची एक हे आहे, संस्था नाही, जागा आहे फुकेट. ती उत्तरांचलमध्ये आहे. तर तिथे जाता आलं. या गोष्टी सगळ्या, नाहीतर मला कुठे बघता आल्या असत्या.